तर मित्रांनो बघा कोकरे आमका मस्त साईज गावली। कोकरे काळुंद्रा गावली, पेड गावली, असे मस्त मासे गावले आमका। आशा नाही होते ना एवढे गावते तसे। या साईडने ऑटोमॅटिक जाता आणि त्या साईडने सृष्टी टाकता। सृष्टी काहीतरी दिसला मासो, काप काप आपले। नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। मित्रांनो आम्ही आज चाललो मासे पकडू। तर आम्ही आज नदीत जाळी टाकतलो आणि मासे पकडतलो। चला बघूया काय भेटतं आपल्याक। कारण आज मासे खावचो जाम मूड इलेलो हा आणि ते पण ताजे ताजे। तर जाऊन बघूया सृष्टी आता आणि जाऊया। आमची अजून जाळी सोडवची आहे, तर आधी जाळी सोडवून घेतलो आणि मग जातलो नदीत। समोर आमची होडी आहे। आता ही जागा तुमका सगळ्यांका माहित आहे, तरी पण दाखवतंय। आणि तिकडे आपली दोन जाळी ठेवलेली आहे, ती दोनच जाळी नेतलो बघायचं। चला तर जाऊया आणि बघूया आपले किती मासे मिळतात ते। तर मित्रांनो आम्ही आता चाललो, आमची जाळी सोडवून झाली। दोन जाळी घेतला, एक सृष्टीच्या पुढ्यात आणि एक आहे होडीत घेतला, कारण या मोठा जाळा। तर चला काय मासे गावतील आपल्याक। आपला निस्त्याक होऊ काय आज काय हो करून, त्यामुळे आज जाऊया। मस्त की चटणी होऊ काय। आता मिरची हाणूक सांगलो बाबू, हाणता काय मोबाईलच बघित राहता। बघूया चला। आमच्याकडे बघा संध्याकाळचं वातावरण किती भारी एकदम। तर जाऊया बघूया जाळा टाकताना टाकव गावता काय बघूया। ॲक्च्युली होडी होलवून आता मी एका हातीन होडी होलवते आणि एका हातीन मोबाईल पकडलाय। जाळा टाकताना सृष्टी जाळा टाकताला आणि मी होडी होलवतले। तर बघूया आपल्याक दाखव गावता काय। चला आधी जाऊया जिथे आपल्याक जाळा टाकूचा तिथे जाऊया ना। ओके चल होय। तर मित्रांनो आम्ही होय आता जाळा टाकून घेतो। सृष्टी टाकीत आणि मी एका हातीन होलवतले। तर पूर्ण टाकताना नाही दाखवतले, कारण जरा लोट हा पाणी एक, त्यामुळे होलव गावचं नाही। तर चला आता घेतो टाकून आधी पूर्ण, मग बघूया मासे काय गावतात ते आपल्याक डायरेक्ट। दोन्ही पण जाळी टाकून घेतले आधी, त्यामुळे तेच टाकत राहू। या साईडने ऑटोमॅटिक जाता आणि त्या साईडने सृष्टी टाकता, त्यामुळे होय काय अडकला काय प्रॉब्लेम होतो, पण सध्या तरी जाता। बघूया पावसा नाही तर पडसून बस पावला तर प्रॉब्लेम करता ना। अडकला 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 वा अडकानी हा जाता। आता मी मोबाईल ठेवतोय आणि टाकूनच घेतोय। एक जाळा टाकून झालाय व असा पूर्ण त्या साईडने इकडेपर्यंत। आणि आता इथे जरा बांधण ठेवतो, कारण भरती येईल या, म्हणजे व्हावाक नको। आणि असला दुसऱ्या एक जागा शोधूया। चला ओके झाला। चल आता सेकंड। काहीतरी मासो अडकलो होय, त्या दोन भेंड्यांच्या मध्ये हवं ते काहीतरी। उचल उचल त्या, हां उचल अजून बघू।
काय आता पेड पेडच ते ना त्या बाजून काढ त्या बाजून एक मासो गावलो हा. चेर मासो चेर लहान हा. पहिलीच भोवणी झाली हा. थोडा वेळ थांबून बघूया आपण ज्या जागेवर मारूचा होता त्या जागेवर आपण मारू गावला नाही पाण्याचा लोट इल्यामुळे दाखव बघूया. एक मासो बारकोसो गावलो आमका बारकोसो म्हणजे बऱ्यापैकी आहे बघा. चल या ह्या आता काहीतरी पुढे मारूया फडफडता जितो जितो चटणी हो होई बाकी काही नाही. चल तर आम्ही दुसरा पण जाळा टाकून घेतलाय बघ इथे आणि थोड्या वेळ थांबूया आणि बघूया आपल्याला काय भेटतं. थोडे जरी मासे गावात येत रे बाबा कारण चुकीच्या वेळात जाळा टाकू गेलो. ही वेळ नाही जाळा टाकूची वेळ बरोबर हा पण भरती येईल आता वायच आधी येतो तर चालला असता. पण थंय काहीतरी मासो अडकलो आहे ते ह्याच्याकडे आहे ते ह्याच्याकडे हा काय आता बघूया. चला उचल बघूया कारण गावतं ते काढू होय कारण नाही तर सुटान गेले. पाठी होता हां काय आहे बॉईट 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 बरा ना बॉईट बॉईट आणि वर उचलून बघ काय हा काय खाली उचल बघूया पूर्ण उचल ना वरचे खालचे असले जागा. एक बॉईट गावला एक पेड गावली आमका काय नाही ना. इथून जाऊया बघित पाठसून हे टोकापासून जाऊया बघित मागच्या एकदा सृष्टीक काहीतरी दिसला मासो काप काप आपल्या 2 कापी आणि एक बॉईट एक पेड गावली आहे. तर काळोख पडल्यावर काय गावला तर नाहीतर मग माशाचा धंदो नको मग इतक्यात आपलं कुर्ल्याचं चालू हा तो बरं ना. आपण मासे काय फक्त आता खाऊसाठी गेलो चटणीसाठी ओनली चटणी. त्यात बघतो काय मासो हा काय हे बघ एक काप आहे बघ हळूहळू घे कापच आहे ना ती टेस्टी मासो आहे तसं काप म्हणजे सारखी काढा हयो काहीतरी आहे बघ पेड आहे पेड उचलताना दाखवूयाच पण ते आता गावतं ते दाखवूया. पेड बरी आहे गो मोठी आहे पेड एकदा पेडच आहे ना ती होय पेडच आहे. एक मोठी पेड गावली आमका काढलो दाखव हा मोठी आहे पेड. एक काप गावली एक मोठी पेड गावली 2 काठी मारून बघू होय ऐकलं पुढे काय नाही अजून थांब नको पुढे काय दिसणार नाही मग बघूयाच का मागे बघ अडकला बघ होडी एक काढता. मित्रांनो आता तर तरी आमका हे 2-3 कापी एक पेड एक बॉईट ही एक पेड. तर आम्ही आता थोड्या वेळानं उचलतलो आधी काठी मारतोय वाईट मासे पळत राहायचं काय नाही काय तर खाली टाकता जाळा. ओके ओले बघू मोठे कसले हत मोठे झाले. आता आमची चटणी झाली प्रश्नच दाखवूया
सगळ्यांचो आवाज वयता. मित्रांनो कोले बघा काय बॉम्ब मारतात. आमका बघून बॉम्ब मारतात, कोणाक बघून बॉम्ब मारतात काय माहित नाही. कोले बॉम्ब मारतात, हे कोकरे कॉक कॉक करतात कापी. आवडतं येते तिला. पटपट्टा होय. पट्टा आली हा पटपट्टा त्या काढी आहे तो ती. मोठी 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 सडसडीत. कापींची चटणी खतरनाक होता. दोन तेवढी बघा मोठी आहे ना. बहुत मोठे जाळा तीन पण मोठे आहेत. तीन एकत्र दोन. मस्त ना त्याच्यापेक्षा मोठे. जमला रे जमला. मी म्हटलं रे काय होता नाही. एवढ्याची चटणी कसली होईल भारी. थोडा वेळ थांबूया. काळोख पडल्यावर ते लागले ऐकले काय गुर पडले. जाळात तसा आहे. 100 जाळा 100. बारके लागणार नाही मग वाटतं, मोठेच लागतात. केवढी आहे मोठी आहे ना. मोठी. मोबाईलच्या मागे धरू नको ती बॅटरी. मोबाईल तो काळोख पडतो त्याच्यात. मोबाईल बॅटरी वरतून धरणार. खालतून धरलं तरी काय ते तिचे लागतात. तिचे लागतात कसले. मच्छर चावता. फोन करून चटणी वाटून ठेवू सांगा पहिल्या. काहीतरी मासो पटकन वर घ्या. कोकरी मोठी आहे. कॉक करता. एक कोकरी मस्त पैकी गावले. आतून जमला एकदम. मोठी आहे मोठी. मग दाखवची आपण आता. कसली काहीतरी आहे बघ. कापा कापाती त्याच्यानं दिसता ना. माहिती काय ते बघायची. कापूचा 2-3 कापी होती. काढून घेतो ना. कोकरीचा काय कापा. कापीचं मोठे आहेत. भारी.
थोडा वेळ थांबतो ना तर खाणार हो कुर्ली. काय बघूर पडली. आला मच्छच होता. तर मित्रांनो आता बरोच वेळ झालो आणि आम्ही आता जाळी उचलून घेतो. तर मी एकटोच उचलतोय आणि सृष्टी मोबाईल पकडीत. तर बघूया आता आपल्या काय गावता. मगाशी आपल्याला एवढे मासे गावले रे बघे दाखव. आणि एका आता बघूया, जाळ्यात. हा, काय गावत आता. काय गावात तर घेऊया आणि जाऊया. आपल्या फक्त आज खावपुरतेच मासे होते म्हणून इथं ताजे ताजे मासे. एक आता फळो गावतो टेस्टी मासे. तर मी असं एकटंच वडून घेतात आहे जाळा. आता बॅटरीचं गोंधळ. हे मोठं बघ, मासे. मोठं मासे. आणि लाकडा इली काय जाळी फाटत पण भरपूर आहे बघा. हे लाकूड काढताना फाटताना किती मोठी मोठी लाकडं येतात अशी भावा नेलेली असतात ती. लाकडा वर टाकू गाव काही पण ते आता होडीवर घेतलं होतं परत आमका. तमा कुर्ल्याने खाल्ल्याने गो मासे. कुर्ले खाई गेले मग काय माहिती. अगं, कुर्ले शापत पळाले. ते अजून एक खाल्लं नाही गो. असं नाही बोक्यात गावात. मांजरांची सोय पण झाली. आता झालं आपलं संपत येईल थोडा राहू. टायगर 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 होय हो. गेलो येलो. गावलं गावलं म्हटलं गेलो. एक टायगर गावलं आमचं. पिशवीत टाका डायरेक्ट, नाही तर पडपडत राहू. दिसत मस्त ना. दुसऱ्या बॉकेटची सोय झाली. हो मोठ्या बाबूची दी पिशवी दी. तमा आता जातो दौड थांब घेऊ. एका टाकते डायरेक्ट पिशवीत. पडपडता बघा कसं. एकच आपण जाणार असतो ना तो. बारीक काप खूप वाढत. कुर्ली होती होय हो. मासं खाल्यान अर्धो मर्दो मोडता येते ना. खाऊया आम्ही. माशाक धरलाय ना मग कशी जाता. कोकी काय धरलंय ना. कुर्ले खूप गेले आपल्या इकडं.
बरी आहे. शीट टाकली डायरेक्ट. मासो खायला आत्ताच निघलेली म्हणून शेपटीत तोडल्यान फक्त. या बोक्याक गावची शेपटी तोडलेली ना. तर मित्रांनो आपला दुसरा जाळा उचलू याचा. त्यात बघूया आपल्या काय गावचं आता. आधी थोडी अकडे घ्या, घेतोय मी. अकडे घ्या. चल बघूया आपल्या किती मासे गावतात. मग ह्याच्यातच आपल्याक चांगले कापे गावले मोठे मोठे. आता बघूया आणि गप घराक जाऊया. आवलो बकडे काय नाही वाटत सरले. माझे सरले की का कुर्ली आधी काय कुर्ली गावली. मुहूर्त आहे ती. मोडा असं ठेवून जाळा खाली चला. त्या जाळ्यातून एक कुर्ली गावली. या जाळ्यात आता ही पहिलीच गावली. कापे खाऊ केली. धरता बो मोठी आहे तशी, एकदम लहान नाही. बरी आहे ना. होय. किती पडत काप मोठी आहे गो. एक खाल्या मग आता सृष्टी खुश झाला. वाटते तशी ठेव ना. खुश झालं ना. चटणी झाली आज. जास्त चटणी तुकाच आवडता. ताज्या ताज्या माशाची चटणी खाया खाल्या ना ना खाल्या. बोक्याक गावात उरल्यान खाल्या. वरती खाल्या ना. असं पण बोको गेल्यावर येत तुला म्याव म्याव म्याव. करतात असं तर मस्त मोठे ना. होती ती काही गेली. तसं त्याच्या एवढं नाही लहान असेल. काय ना चढले की काय माहिती.
कोकरी कोकरी गावली कोकरी नाळीवर मोठी दुसरी टपाक्क नेली. टप्पा कशी येते टप्पाकन कशी थांबा दाखवू. फ्रेश माल. हम्म. हम्म. मस्त जाऊ दे ना. दोन कोकरे टाकलेत मस्तच जाऊ दे. काढून जा. मस्त मोठा. मस्त आहे गो काढून जा पण धान्य ना. बरा बरा. किती घेता होय म्हणतो होय. रे कोकरी मोठी आहे. खतरनाक कुठली होती त्याच्याबरोबर बारकी आहे कोल्ही. मोठी आहे बोल. गुर पाटली बघितली कुठली चावायची नका तुका मोडतय कुठले मग कोकरे काढतय कुठले बारकी आहे पण तिथे मोडल्याशिवाय पर्याय ना. सोडून देऊ काही ना तर डेंगे मोडला असते. डेंग्यू मोडलं तरी काय नाही पण कोकरी मस्त गावली. किती बुरपाटली आहे बघा. आता काढायची कशी का जरा बॅट दाखवू नका. दिसता तिनामध्ये कोकरी आपल्या ही त्याच्यापेक्षा मोठी आहे त्या दोघांपेक्षा. गोडपाटा किती परत तर उद्या आमका ही जाळी परत सोडव झाली. हो सोडवून देऊ बाई. घाण असताली ना. काम 25 मस्तच. आणि आपल्या दुसऱ्या जाळ्यात मस्त 3 कोकरे मिळाले. मगाशी 1 मिळाली आणि आता फायनल उचलताना एक काळुंदार. एक 3 कोकरे, एक काळुंदार, कापी, गावले. पेडवे. मोठे जे कापी होते ते त्याच्यातच गावले. आपलं काम मस्तच झाला. मग पहिला सुरुवातीला वाटलेला की काय गावाचा ना गावले मस्त. ते सगळे ना पिशव्यात भरून घे. ओके होय होडी धुवू
मध्ये धूप आहे ना. हम्म. तर मित्रांनो हे बघा कोकरे आमका मस्त साईज गावली कोकरे. चवता बघा कसा खुश झाला. आता चटणी करूची आहे ना त्यांची. एवढ्याची. आणि आपल्या कापी गावली, काळुंद्रा गावली, पेड गावली, असे मस्त मासे गावले. आमका आशा नाही होते ना एवढे गावते तसे. तर हे बघा चांगल्यापैकी मासे गावले आमका. मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा. काही रेसिपी दाखवूया, बघूया रेसिपी दाखवू शक्य होता काय. चला तर मित्रांनो आम्ही आता होडी आमची लावलो आणि चाललो घरी. सृष्टी चलाक घेतल्यान म्हणता चटणी करूची. कधी एकदा करतय आणि कधी एकदा चटणी खातय. पिशी घेऊन आज आपण पिशी घेतल्या नाही तर रोज माका पिशी घेऊन लावता कुर्ल्या विरल्याची असतात तेव्हा. आज माशाची आपण घेतल्या ना. तर चला आम्ही आता याची रेसिपी बनवतलो पण व्हिडिओत नाही दाखवतलोय कारण मग व्हिडिओ खूप मोठं होतलो आणि मग वेळ पण भरपूर जातलो. कारण रेसिपीची ऑलरेडी तयारी घरी करून ठेवल्यानी आईंनी चटणी वगैरे सगळं काढून. त्यामुळे आम्ही डायरेक्टच आता हे सुट्टी केल्यानं काय बनवलं असं म्हणून बघा एका घाई लागल्या फासाफास चालता. तर चला मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय, गुड नाईट.